हॅलो गाईज, आपण आलो आहे सुंडी गावात आणि सुंडीचा वॉटरफॉल बघायला आपण आलो आहे. आपल्यासोबत आहेत मारुती पावले. हे तुमचं मूळचं गाव करेकुंडी गावचे. आणि ॲक्च्युली काय झालं, ड्रोनची बॅटरी संपली. मग आलो तिथे एक वर्कशॉप आहे अमित सुतारे यांचं. तर ते अमित सुतारांच्या वर्कशॉपमध्ये ड्रोन चार्जिंगला लावला. इतक्यात लक्षात आलं ॲल्युमिनियमचं फॅब्रिकेशनचं काम करतात. मग ठीक आहे म्हणलो, एक स्लायडर बनवून द्या मला. आणि स्लायडर तिथं बनवायला टाकला आणि तिथं बॅग ठेवून बाहेर पडलो. आणि आता मारुती दादांबरोबर आम्ही आलो आहे, बघतो आहे वॉटरफॉल. अरे बापरे, तसा खूप लांब नाही आहे, परंतु थोडासा अवघड एरिया वाटतो आहे. हां, व्हेरी गुड. जिना केला आहे आणि जिन्यावरून खाली उतरायचं आहे. म्हणजे पर्यटकांची चांगली सोय केली आहे. इथं मेजर पब्लिक येतं ते बेळगावचं येतं. स्लिपरी एरिया आहे, त्याच्यामुळे थोडंसं काळजी घेऊन उतरायची आहे आपल्याला. अमेझिंग यार, खूप जबरदस्त आहे वॉटरफॉल. आणि कुठची वाट लागलेली आहे कारण की पाण्यातूनच यावं लागतं. ती तुम्हाला वॉटरफॉल दिसत असेल, खूप अमेझिंग एरिया आहे. पण ही ॲक्च्युली झाला नाही, त्याच्यामुळे इथं थोडंसं तुम्हाला स्लिपरी एरिया असल्यामुळे व्यवस्थित चालायला लागणार. आम्ही चाललो आहे आता सुंडीच्या वॉटरफॉलला. तसा सुंडीचा वॉटरफॉल मी पाहिला नव्हता याआधी. कारण काय ऐकलं होतं, व्हिडिओज फोटोग्राफ भरपूर बघितले. म्हणलं ठीक आहे आज जाऊन यायचं. मग आज करेकुंडीला आलो तर म्हणलं ठीक आहे सुंडी पण करू. आणि इथली गावांची नावं अशीच आहेत, सुंडी, करेकुंडी वगैरे वगैरे. ठीक आहे. कसं होतं, चंदगडचा हा भाग जो आहे, या भागाला थोडीशी कर्नाटकची छाप पडलेली आहे. त्याच्यामुळे गावांची नावं अशी हेब्बाळ, करेकुंडी, राजगुडी अशी वेगवेगळी नावं वाटतात जरा, पण असे आहेत. ठीक आहे, आपण आलो आहे अगदी वॉटरफॉलच्या समोर आणि आपण पाहायचं आहे सुंडीचा वॉटरफॉल. आणि माझ्यासोबत आहेत मारुती दादा, यांनी मला वॉटरफॉलला घेऊन आल्यात आणि आम्ही परत जाणार आहे. कारण की अमित दादांच्या दुकानात तिथं वर्कशॉपमध्ये माझा स्लायडर तयार होतो आहे. अमेझिंग असणार आहे. वाव, काय केलं तुम्ही? काय? अच्छा, शेणी गोळा केला आहे. मी म्हणलो कचरा गोळा करून आणला, तर मी त्याच्यावर काम करतो आहे. ओके, व्हेरी गुड. इथं कचरा भरपूर दिसला मला, कोण टाकता येईल तो शेणी कुठलं गोळा करून आणतो? अच्छा, घर आहे. नाव काय तुझं? अथर्वचं घर इथंच आहे, धबधब्याला लागून अगदी समोर. आणि शेणी गोळा गेल्यात आत्ता. मला वाटलं कचरा गोळा करून आणला, पण गाईज धबधबा खूप क्लीन आहे. आणि प्लीज रिक्वेस्ट करतो सर्वांना, मनापासून रिक्वेस्ट करतो, कचरा करू नका. कारण की इतकी स्वच्छ ठिकाणं आपण घाण करायची नाहीत. आपला एरिया आहे, आपला भाग आहे, तर घाण नाही करायची. आपण आलो आहे सुंडीच्या वॉटरफॉलला. आणि सुंडीच्या वॉटरफॉलला 2 वॉटरफॉल आहेत, एक इथं आहे, एक इथं आहे. आपण दोन्ही जवळून बघायचे. थंड पाऊस आहे इथं आणि आत्ता जरा तिथं पाऊस थांबला आहे. सगळीकडे जायचं म्हणजे कसरत करायला लागणार आहे ॲज युजल नेहमीप्रमाणे. पाऊसचा चप्पल वाहून गेलेला आहे, त्याच्यामुळे आता आगवानी जायचं आहे. पण मला असं वाटतं की एवढी रिस्क न घेतलेली बरी. पण मी तुम्हाला वॉटरफॉल दाखवतो. तो वॉटरफॉल एक आहे, अमेझिंग एकदम वॉटरफॉल. तुम्ही वॉटरफॉलचे व्हिडिओज माझे बघितले असतील, खूप अमेझिंग. पण हा वॉटरफॉल स्पेशल वाटला मला, कारण की शांत आहे आणि नाद आहे वॉटरफॉलला, जो इथं मिळतो, अनुभवायला मिळतं शांती.
व्हिज्युअल, सुंडीचा वॉटरफॉल खूप अमेझिंग आहे जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. परंतु आपले रूल्स फॉलो करायचे आहेत. इथं आल्यानंतर मग प्लास्टिकच्या पिशव्या, कागद वगैरे दिसले, कसल्याही प्रकारचं प्लास्टिक टाकू नका. धबधबा क्लीन ठेवा, स्वच्छ ठेवा. आरडाओरड नको, दंगा नको. ऑलरेडी धबधब्याचा आवाज खूप मोठा आहे, तुमच्यापेक्षा कितीतरी पट मोठा, परंतु खूप अमेझिंग आहे. आणि इथं कचरा न करता हा धबधबा असाच सुंदर हवा, एवढंच माझं मत आहे. बाकी तुम्ही ठरवायचं आहे. नेक्स्ट वीक आपण अजून एक अमेझिंग धबधबा पाहायचा आहे आणि त्या धबधब्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्टे विथ मी ऑन लाईफ इन वाईल्ड लाईफ. मी उमाकांत. हौशी माणसं आहेत ह्या वॉटरफॉलला, एवढं खतरनाक उतरून आलेत. अमेझिंग आहे आणि खूप बघण्यासारखं आहे. चारही बाजूनी पाणी येते आणि आकाशातून पण पडते. आता फायनली काय झालं, लाईट कमी झाली आणि ॲज युज्युअल तिथून ज्यावेळेस आलो तो थोडासा पॅच असा नॅरो आहे. मग नॅरो पॅचला काय होतं, ज्यावेळेस आपण ड्रोन सोडतो प्रॉबॅबली त्या एरियात थोडंसं मला अवघड वाटला, पण ठीक आहे, तुम्हाला अमेझिंग फुटेज पाहायला मिळेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि ड्रोनची बॅटरी पुरली नाही यार, त्याच्यामुळं थोडासा व्हिडिओ शॉर्ट झाला. पण आपण नेक्स्ट टाईम परत करू ना, काय फरक पडतो आहे. तसं पण आपण आलो आहे अर्जित दादांबरोबर, हा एरिया फिरतो आहे. चंदगडमध्ये अमेझिंग प्लेसेस आहेत, खूप सुंदर आहेत आणि ती प्लेसेस तुम्हाला दाखवण्यासाठी मी कायम तुमच्यासोबत आहे. धबधबा कधी चालू असतो फुल फ्लोनी? सॅटर्डे संडेला फुल असतो. ओके, सॅटर्डे संडेला फुल असतो. श्रावण तर भरपूर, श्रावण महिन्यात स्पेशली. पण गर्दी कधी सॅटर्डे संडेच असते? सॅटर्डे संडेला भरपूर. आणि आता गणपतीमुळे जर असं, गणपती झाला आता जरा कमी झाली. ओके, तुम्ही किती वर्ष येत आहे तरी? मी आता समजत लागलं तेव्हापासून. अरे बापरे, 7-8 वर्षानंतर. हां, मग तुम्हाला 2-3 किलोमीटर असल्यामुळे तुम्ही कायम येत आहे. ओके. आणि आजूबाजूला पर्यटन स्थळ खूप चांगले आहेत. पण तुम्हाला असं वाटतं की बाहेरची पब्लिक येऊन किंवा आजूबाजूची पब्लिक जी येतं ते घाण करते इथं धबधब्यात? थोडीफार होती घाण, म्हणजे करू नये त्यांच्यासाठी काय संदेश देऊ शकाल तुम्ही? तरुण करतात घाण जास्त. अच्छा, मग तरुण पिढीला तुम्ही काय असं देऊ शकाल संदेश की घाण करू नका किंवा कचरा करू नका, याच्याबद्दल काय बोलू शकाल? त्यांनी घाण करू नये, काय असेल ते बाहेर करावं, इथे येऊन व्यवस्थित आपलं बघून फक्त जावं. अच्छा, त्यांचं असं मत आहे की पब्लिकने इथं आल्यानंतर आपला कचरा आपल्यासोबत ठेवावा, कचरा न करता. इथे फॅमिली पण येत असते. ओके, अच्छा, फॅमिली पब्लिक जास्त असतं इथं. हां, मी मगाशी बघितलं फॅमिली पब्लिक इथं जास्त असतं, त्याच्यामुळे तुम्ही विथ फॅमिली येऊ शकता. महिपालगड किल्ला आहे वरती. महिपालगडवरून खाली आला म्हणजे बेळगाव मार्गे जर आला तर महिपालगडवरून खाली आला की वाटेतच एक टपरी आहे, याचं अथर्वची टपरी. आणि अथर्वच्या टपरीपासून तुम्हाला आतमध्ये वाट आहे तिथं. आणि तुम्ही जर खालून आला म्हणजे कोल्हापूर मार्गे तर कोवाड ना, कोवडावरून पुढे अलीकडे कुठलं गाव? किनी नागरदळे. आणि तिथून डोलगरवाडीचा जो रोड आहे तिकडून किंवा सुंडी गावात यायचं, आणि सुंडी गावातून वर यायला ही वाट आहे. साधारणतः कोल्हापूरपासून 130-140 किलोमीटर, 130च्या आसपास किलोमीटर पडतो. जर इकडून लांबून आला थोडासा, तर मधून आला डायरेक्ट गडिंग्लज मार्गे तर साधारणतः 100 किलोमीटर पडेल. खूप चांगला धबधबा आहे, एन्जॉय करा आणि माझ्याशी कनेक्टेड राहा. परंतु जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की रूल फॉलो करायचे, तर रूल्समध्ये एकच रूल आहे, कचरा करायचा नाही. आपला धबधबा आहे स्वच्छ ठेवायचा. मला एक स्लायडर बनवून दिला आहे आणि कॅमेरासाठी खूप जबरदस्त आहे, अमेझिंग स्लायडर बनवला आहे. बघू आता याच्यावर आपण कसं शूट करतो आहे. साधारणतः 2 फुटाचा स्लायडर आहे आणि त्यांना मी सांगितले की याचे पैसे नाही घेतले तर मग मी परत गावात येणार नाही. ठीक आहे. तर आपण ह्यांनी खूप म्हणजे आय थिंक 15 मिनटात करून दिला सगळं. त्यांच्याकडे सगळं अवेलेबलच होतं. त्यांचं एक वर्कशॉप आहे आपलं काय करेकुंडी गावात आहे आणि तिथं हे सगळं बनवतात, स्लायडिंगच्या विंडो वगैरे. आणि हा स्लायडर मला खूप उपयोगी पडणार आहे का, एकतर ॲल्युमिनियम बेस आहे त्याच्यामुळे मला ट्रॅव्हलिंगला कुठेही नेता येतो आणि खूप छोटा आहे अगदी, म्हणजे रोलर कोस्टर जसं असतो तसं बनवलं आणि बरोबर स्लायडिंगच्या विंडोवर बसतो, जेणेकरून आपल्याला अमेझिंग फुटेज बघायला मिळतील.